नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। पहिलाच व्हिडिओ आहे तर मी आज गोडाची थाळी बनवतेय आणि एकदम पारंपरिक कोकणी थाळी आहे। आपल्याला ही नैवेद्याची थाळी बनवायची आहे, त्यामुळे कांदा आणि लसणीचा अजिबात वापर करणार नाही आहोत। इथे मी टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवलेल्या आहेत, वरण भात वर तूप घातलंय, थंडगार अशी सोलकढी। आताच्या दिवसात सोलकढी खूप छान वाटते। ओले काजू घालून केलेली वाटाण्याची आमटी, वालीची भाजी, कैरीचं लोणचं, कैरीची चटणी, कोशिंबीर आणि मुख्य म्हणजे गुढीपाडवा विशेष केशर आणि पिस्ता घालून बनवलेलं हे श्रीखंड। श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी साईचं दूध घेतलेलं आहे। हे छान तापवून कोमट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण हे दही फेटून घेणार आहे। मी इथे 1 चमचा दही घेतलेलं आहे। चांगलं फेटून घेतलं की दही छान जमतं, घट्टसर होतं आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध चांगलं ढवळून मग झाकून ठेवायचं। दही मी सकाळी 7 वाजता लावलेलं, हे आता संध्याकाळी 7 वाजता बघा छानपैकी आपलं लागलेलं आहे, घट्टसर दही बनलेलं आहे। आता मी हे दही एका सुती कापडामध्ये बांधून ठेवणार आहे रात्रभर, म्हणजे आपल्याला उद्या सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा श्रीखंड बनवता येईल। आणि पूर्ण रात्रभर बांधल्यामुळे त्याचं सगळं पाणी निथळून जाईल आणि छानपैकी आपला चक्का बनून तयार। ओले काजू घालून काळ्या वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी काळे वाटाणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले। सकाळी सर्वप्रथम आपण श्रीखंड बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी एका वाटीमध्ये दूध घेतलं आहे आणि त्या दुधामध्ये थोडंसं केशर घातलं आहे आणि ते बाजूला ठेवून द्यायचं। थोडीशी वेलची कुटून घ्यायची आणि आता तुम्ही बघू शकता आपला चक्का मस्तपैकी घट्टसर झालेला आहे, एकदम सगळं पाणी निथळून गेलेलं आहे। पूर्ण चक्का आपल्याला हा चाळणीतून गाळून घ्यायचा आहे, त्यामुळे आपलं श्रीखंड एकजीव बनवून तयार होईल। आता मी त्याच्यामध्ये जे दूध बनवलं होतं ते दूध आणि मी आतमध्ये साखर घातली आहे। चक्का मोजून घ्यायचा, 1 वाटी चक्का असेल तर त्याला 1 वाटी साखर मिक्सरला वाटून घ्यायची आणि ती घालायची। आतमध्ये आपण वेलची घालतोय आणि इथे मी पिस्ते घातलेले आहेत। आपलं श्रीखंड बघा बनवून तयार झालेलं आहे। हे फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊया, तोपर्यंत मी आता इथे वाटाण्याची आमटी करायला घेते। एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये हिंग, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याच्यावर वाटाणे घालायचे आहेत। तेलावर काळे वाटाणे घातले की ते पटकन शिजणार, थोडे वाफ द्यायची आहे वाटाण्यांना। आणि आता आपण चेक करूया वाटाणे जरा मऊ झालेत का। हे मऊ झालेले आहेत। आता आतमध्ये मी हळद, तिखट आणि मीठ घालते आणि सोलं घालणार आहे म्हणजे कोकम। आणि आतमध्ये आपण पाणी ओतून कुकरच्या मी 5 शिट्ट्या काढणार आहे। वाटाणे छान शिजले पाहिजेत। वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे खोबरं भाजणार आहोत आणि मी थोडी इथे आलं घालते। आजचं पूर्ण जेवण आपण कांदा आणि लसूण न घालता करणार आहोत, त्यामुळे मी इथे खोबरं आणि आलं भाजून घेतलं आहे। आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे। आता मी इथे ओले काजूगर सोलते आहे। हे मी पाण्यात भिजत घातलेले, भिजत घातले की पटकन सोलायला मिळतात। आणि आपला कुकर थंड होईपर्यंत मी इथे बटाटे चिरते, वालीची भाजी करणार आहोत, त्याच्यासाठी मी हे बटाटे आणि वाली पण चिरून घेते। ह्या सगळ्या वाली मी स्वच्छ करून घेतलेल्या आणि आता एका बाजूला मी वालीची भाजी फोडणीला घालते आहे। त्याच्यासाठी एका कढईमध्ये हिंग, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे, आतमध्ये बटाटे घातलेत आणि मी आता इथे वाली घालते आहे। ह्या आमच्या कोकणात मिळतात वाली, ह्याची भाजी खूपच सुंदर होते। इथे मी हळद आणि मीठ घालते आहे भाजीवर आणि आता ही भाजी आपण शिजवणार आहोत। तोपर्यंत माझी वाटाण्याची आमटी, इथे वाटाणे शिजून तयार झालेले आहेत, छानपैकी शिजलेत। आता मी वाटाणे एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये मी ओले काजू आहेत ते सगळे घालून शिजवून घेणार आहेत। कुकरमध्ये ओले काजू घालायचे नाहीत, ते लगेच पूर्ण वितळून जाणार आमटीमध्ये। अशाच प्रकारे शिजवायचे, मग छान शिजतात, ते लगेच शिजतात, खूप वेळ लागत नाहीत। मी आतमधले थोडे वाटाणे काढून घेते इथे। हे वाटाणे मी मिक्सरला लावणार आहे, थोडे थंड करणार आणि मिक्सरला लावून घेणार आहे।
आता आपले काजूगर छान शिजलेले आहेत, त्यामुळे मी खोबरं घातलं आहे. खोबरेचं जे वाटण बनवलं होतं ना ते, आणि मगाशी जे वाटाणे काढले होते ते मी अशा प्रकारे पाणी न घालता वाटून घेतलेले आहेत. आता मी गरम मसाला घालते आहे वाटाण्याच्या आमटीमध्ये. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे गरमागरम. मस्त वास येतो आहे आमटीचा, चवीला पण खूप छान झाली आहे. इथे मी खोबरं, 4-5 मिरीची दाणे आणि मिरची वाटून घेते आहे. हे आपल्याला वालीच्या भाजीसाठी लागणार आहे. आपली वालीची भाजी आता शिजलेली आहे. हे खोबऱ्याचं वाटण घालून झाल्यानंतर 5 मिनटं वाफ काढायची भाजीला. वालीची भाजी चवीला खूपच छान लागते. वालीची भाजी शिजल्यानंतर तळाला अजिबात पाणी राहता कामा नये. आपली आता बनवून तयार झालेली वालीची भाजी. इथे मी आता वरण बनवणार आहे. वरणासाठी मी अर्धा कप डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आहे ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि डाळीच्या डब्बल पाणी घालून शिजत ठेवायची. तुरडा शिजताना जो वर फेस येतो ना, हा पूर्ण काढून टाकायचा असतो. हा मी पूर्ण काढून टाकणार आहे. आणि आतमध्ये आपण आता हळद घालणार आहोत, मीठ, आणि ही शिजवून घेणार आहोत डाळ मस्तपैकी. आपली डाळ शिजलेली आहे. आता मी आतमध्ये हिंग घालणार आहे. एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे. आणि आपण वरणासाठी फोडणी देतोय. इथे मी तूप घेतलेलं आहे एका भांड्यात आणि त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. वरणाला जिऱ्याचा खूप छान वास येतो. आणि इथे आपलं वरण तयार झालेलं आहे. आता मी भात बनवणार आहे. त्याच्यासाठी जर 1 वाटी जर तांदूळ घेतले तर त्याच्यात 2 वाटी पाणी घालायचं आणि तांदूळ शिजत ठेवायचे. तांदूळ शिजत घातल्यानंतर 1 उकळी येणार. 1 उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि वर झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडं पाणी ओतायचं. मग आतमध्ये तो भात मस्तपैकी शिजून फुलून येतो. बघा आपला भात तयार झालेला आहे. इथे मी कैरीचं झटपट असं लोणचं बनवते आहे, कारण नैवेद्य बनवताना सगळं त्या दिवशीच बनवलेलं असावं लागतं. तर इथे मी कैऱ्या चिरून घेतल्या आहेत बारीक आणि त्याच्यामध्ये मीठ घालून मी बाजूला ठेवलं आहे. इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल घालायचं, आतमध्ये मेथी घालायची आणि झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. थोडं थंड झाल्यानंतर हे आतमध्ये आपण मसाला घालणार आहोत, मिरची पावडर, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. कैरीच्या फोडीवर थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची आणि हे जे मिश्रण केलं आहे ते ओतायचं. आपलं झटपट असं कैरीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता मी बीट आणि गाजरची कोशिंबीर बनवते आहे. त्याच्यासाठी 1 बीट आणि गाजर घेतला आहे. हा बारीक किसून घ्यायचा आणि एका कडल्यामध्ये मी इथे हिंग, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता फोडणीला घालते आहे. आणि आपली ही फोडणी तयार झालेली आहे. इथे मी लिंबू घालते आणि मीठ घालते. लिंबू आणि मीठ आपण जेवायला जेव्हा पानं वाढतो त्यावेळी घालायची, म्हणजे पाणी सुटणार नाही. आता मी इथे सोलकढी बनवते. सोलकढीसाठी खोबरं, मिरची आणि मी जिरं घालते आहे सोलकढीमध्ये. बारीक करून घ्यायची आणि गाळून घ्यायची. गाळल्यानंतर आतमध्ये मीठ आणि हा आगळ किंवा तुम्ही सोलं पण घालू शकता आतमध्ये, कोकम. मी इथे आगळ घालते आहे. इथे मी कैरीची चटणी बनवते आहे. कैरीची चटणी बारीक चिरून कैरी घेतली आहे, आतमध्ये खोबरं घातलं आहे, मीठ, गूळ, हिंग आणि जिरं घालायचं, आतमध्ये मिरची घालायची आणि ही चटणी वाटून घ्यायची. आपली कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता मी पुऱ्या बनवते. पुऱ्या बनवण्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी आतमध्ये रवा घातलेला आहे, थोडंसं मीठ घालायचं आणि मस्तपैकी गोळा मळून झाकून ठेवायचं. पुन्हा एकदा छान पीठ मळून घ्यायचं आणि असा मी एक छोटा गोळा घेतलेला आहे, तो मी लाटणार आहे आणि ग्लासाने पुऱ्या बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसत्या पुऱ्या लाटू शकता, 1-1 पुरी वेगवेगळी. ह्या आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी तळते आहे.
तुम्ही पाहू शकता टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.